नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे प्रिया आणि तुम्हा सर्वांचं ऑलवेज प्रिटी युजफुल मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे। तर हा जो जुडा तुम्ही पाहताय तो एक पारंपरिक जुडा आहे। मराठी लोक, महाराष्ट्रीयन लोक नेहमी कॅरी करत असतात फंक्शन्समध्ये किंवा आपले जे काही फेस्टिवल्स असतात त्यांमध्ये। आणि हा जुडा तुम्ही साडीज, पैठणी, जे ट्रेडिशनल ड्रेसेस असतात त्यासोबत कॅरी करू शकता। आणि हा जर मराठी महाराष्ट्र मेकअप लुक तुम्हाला पाहायचा असेल तर तो मी अपलोड केला आहे मराठी आणि हिंदी दोन्हीमध्ये। तर त्याची लिंक्स असतील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये। चॅनल अपडेट्ससाठी तुम्ही मला फॉलो करू शकता इंस्टा आणि फेसबुकवरती, त्याचेसुद्धा लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असतील। आणि आता हेअरस्टाईलची सुरुवात आपण करूया। सगळ्यात अगोदर केस विंचरायचे आहेत आणि त्यानंतर मग तुम्हाला सेंटर प्लेसमध्ये पोनीटेल टाकायची आहे। टाईट पोनीटेल टाका जेणेकरून आपला जुडा जो असेल तो टाईट असेल। आणि त्यानंतर एक पातळ असं रबर बँड घेऊन तुम्हाला पोनीटेल टक करायची आहे। टाईट करा अशा प्रकारे। ही हेअरस्टाईल करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे अशा प्रकारची जाळी, याला आपण कॉमन भाषेमध्ये नेट म्हणतो। जो तुम्हाला हेअरस्टाईलच्या कुठल्याही शॉपमध्ये किंवा आपले जे लेडीजचे शॉप्स असतात त्यामध्ये तुम्हाला आरामात भेटून जाईल। आणि जी अशी जाडसर पिन तुम्हाला घ्यायची आहे, बॉबी पिन म्हणा किंवा आपली रेग्युलर पिन तुम्ही म्हणू शकता। आणि एका साईडने ती पिन या नेटचा जो रबर बँड आहे ना त्यातून तुम्हाला आत टाकायची आहे। आणि आता हा सेटअप झालेला आहे आणि जिथे आपण रबर बँड टक केला आहे रबर बँडच्या पाठीमागे तुम्हाला ही पिन आतून मध्ये टाकायची आहे। यानंतरची स्टेप खूप लक्षपूर्वक पहा कारण ती महत्त्वाची आहे। ही जी नेट तुम्हाला दिसते यामध्ये तुम्हाला तुमची पूर्ण पोनीटेल हळूहळू अशी करून टाकायची आहे। तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे। तुम्हाला स्लोली करायचं आहे आणि जेव्हा की हे पोनीटेल या नेटमध्ये इन्सर्ट होईल त्यावेळेस तुम्हाला अशा क्लॉकवाईज मॅनरमध्ये ही राऊंड राऊंड अशी गोल फिरवायची आहे जेणेकरून तुमचा जो जुडा आहे तो गोल आकारामध्ये येईल। तर हे पाहू शकता तुम्ही कसं। चला तर मग सगळ्यात महत्त्वाची स्टेप आपली झालेली आहे। आता आपण पाहूया त्याहूनही महत्त्वाची स्टेप जी की आहे पिन्स कसे टक करायचे। कारण सगळं काही डिपेंड करतं शेवटी या पिन्सवरती। पिन्स तुम्ही कशा प्रकारे टक करताय तर थोडंफार तुम्ही पाहू शकता क्लॅरिटी थोडीशी कमी आहे कारण मी मोबाईलमध्ये काम चालवत आहे सध्या आणि लवकरच माझा DSLR येईल आणि त्यावेळेस मी यू पिन्स आणि बॉबी पिन्स जे असतात ते कसे टक करायचे यावरती नक्की व्हिडिओ करणार आहे, हिंदीमध्ये पण आणि मराठीमध्ये पण। तर दोन्ही चॅनलवरती तुम्ही सबस्क्राईब करा आणि स्टे कनेक्टेड। हा जुडा टक करण्यासाठी आज मी या अशा प्रकारच्या पिनचा वापर केलेला आहे। तर फायनली आपला हा जुडा रेडी झालेला आहे। पिन्स थोडेफार दिसत आहेत बट ठीक आहे, आपण त्यावरतून गजरा लावणार आहे। तोही मोगऱ्याचा गजरा। कुणाकुणाला आवडतो मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा। आणि मलाही खूप आवडतो, याचा जो सुगंध असतो तो खूपच चांगला असतो, खूपच आवडतो मला। आणि आता आपण हा गजरा राऊंड राऊंड टक करूया। आणि जेव्हा तुम्ही गजरा टक कराल त्यावेळेस तुम्हाला जे यूपिन्स असतात ना तुम्ही पाहू शकता त्या यूपिन्सचा वापर करायचा आहे। बस फक्त तुम्हाला यूपिन्स आणि गजरा हे दोन्ही टक करायचे। समजलं असेल तुम्हाला, आय होप। तुम्ही पाहू शकता कसं दिसतंय आणि मी कशी करते ते। तर चारही दिशांनी तुम्हाला टक करायची पिन। अशा प्रकारे आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक जुडा रेडी आहे। आणि समोरच्या साईडने मी खूप जास्त असं काही केलेलं नाही आहे, फक्त माझे फ्लिक्स आहेत तर ते साईडला सोडलेले आहेत। तुम्ही हवं तर पूफ टाकू शकता किंवा काही ज्या वेण्या वगैरे असतात त्या पण तुम्ही टाकू शकता। एक तर आपल्याकडे वेळ नसतो जेव्हा पार्टीज, फंक्शन्स किंवा काही फेस्टिवल्स असतात, वेळ नसतो आपल्याकडे आणि त्यातल्या त्यात आपल्याला फास्टमध्ये काहीतरी रेडी व्हायचं असतं। तर त्यावेळेस तुम्ही हा जुडा कॅरी करू शकता आणि सोबत मोगराची फुलं आणि असं काहीतरी डेकोरेटिव्ह आयटम जे मी वापरले तसं तुम्ही वापरू शकता। आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि थोडाही युजफुल जर वाटला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक आणि खूप खूप शेअर करा। आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत या व्हिडिओबद्दल तुम्ही मला खाली कॉमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता। चॅनलला सबस्क्राईब करा, ते फ्री आहे। आणि सोबत जो बेल बटन आहे तो पण प्रेस करा जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला लवकरात लवकर समजेल। आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। काळजी घ्या आणि आता पण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। ही आहे ऑलवेज प्रिटी युजफुल हिंदी चॅनलची लिंक, तुम्ही चेक करू शकता।